3 एप्रिल 1680 रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू झाला. अवघ्या 50 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी जे घडवून दाखवलं ते इतिहासातील एक अद्भुत कार्य मानलं जातं. मात्र आजही एक मोठं गूढ कायम आहे. इतका अजिंक्य आणि सतत रणांगणावर राहिलेला हा राजा अचानक कसा गेला? महाराजांना खरंच विष देण्यात आलं होतं का, की त्यांच्या जवळच्याच माणसांनी त्यांना धोका दिला, की त्यांचा मृत्यू पूर्णपणे नैसर्गिक होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. इतिहासातील काही नोंदीनुसार 1677 नंतर छत्रपती शिवाजी महाराज अधूनमधून आजारी पडू लागले होते. राजवैद्यांनी त्यांना विश्रांतीचा सल्लाही दिला होता, पण स्वराज्य विस्ताराच्या कामात त्यांनी आरोग्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. सतत घोड्यावर प्रवास, वेळेवर न होणारा आहार, कमी झोप आणि प्रचंड कामाचा ताण याचा त्यांच्या शरीरावर परिणाम होणं स्वाभाविक होतं. त्या काळात 50 वर्षाचं वय हे मोठं मानलं जात होतं. त्यामुळे आयुष्यभराच्या संघर्षाचा परिणाम प्रकृतीवर झाला असावा असं इतिहासकार मानतात. महाराजांचं आयुष्य सततच्या संघर्षाने भरलेलं होतं. आग्र्याची कीद, पन्हाळ्याचा वेढा, अफजलखानाशी सामना अशा अनेक प्रसंगांना ते सामोरे गेले होते. त्यामुळे सततच्या ताणामुळे त्यांच्या शरीरात गंभीर आजार निर्माण झाले असावे असा अंदाज संशोधक व्यक्त करतात. 1679 मध्ये झालेली जालना मोहीम ही महाराजांच्या आयुष्यातील एक महत्वाची घटना ठरते. मुघलांच्या ताब्यात असलेल्या जालन्यावर स्वारी करून परत येताना मराठा सैन्याची मुघल फौजेशी चकमक झाली होती. या मोहिमेबाबत मुघल इतिहासकार खापी खान यांनी एक उल्लेख केला आहे. त्यांच्या मते या स्वारी दरम्यान एका सोपी संतांच्या ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्या संतांच्या शापामुळे महाराज आजारी पडले असा दावा त्यांनी केला. पण इतिहासकारांच्या मते हा उल्लेख धार्मिक दृष्टिकोनातून लिहिलेला असल्याने तो पूर्णपणे क्रेडिबल मानला जात नाही. मात्र या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट दिसते. जालना मोहिमेनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रकृतीत बिघाड होऊ लागल्याचे संकेत मिळतात. लांब प्रवास, अस्वच्छ छावण्या आणि अन्न पाण्याची कमतरता या सगळ्यामुळे एखादा संसर्ग झाले असण्याची शक्यता इतिहासकार मानतात आणि कदाचित याच ठिकाणापासून त्यांच्या आजाराची खरी सुरुवात झाली होती. महाराजांच्या मृत्यूबाबत सर्वात जास्त चर्चा होणारा मुद्दा म्हणजे विष प्रयोगाचा सिद्धांत. अनेक लोकांचा असा समज आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू हा नैसर्गिक नव्हता, तर त्यांना विष देण्यात आलं होतं. हा आरोप मुख्यतः शिव दिग्विजय नावाच्या बकरीत आढळतो. या बकरीत थेट महाराणी सोयराबाई यांच्यावर विष प्रयोग केल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे हा विषय खूप वादग्रस्त बनला आहे. पण या बकरीची क्रेडिबिलिटी तपासली तर काही मोठे प्रश्न समोर येतात. ही बकर साधारणपणे 1830 च्या आसपास लिहिली गेली, म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर जवळपास 150 वर्षांनी. त्यामुळे ती मुख्यतः एकूण गोष्टी आणि लोककथांवर आधारित असल्याचं मानलं जातं. इतकंच नाही, या बकरीत काही स्पष्ट ऐतिहासिक चुका देखील आहे. जसं की 1659 मध्ये निधन झालेल्या महाराणी सईबाई यांना 1674 च्या राज्याभिषेकात उपस्थित दाखवलं आहे. अशी मूलभूत चूक असताना या बकरीवर आधारित गंभीर आरोप स्वीकारणं कठीण ठरतं. त्याशिवाय मल्हार रामराव चिटणीस यांनीही त्यांच्या लिखाणात महाराजांच्या मृत्यूबाबत वेगवेगळी कारणं दिली आहे. त्यामुळे त्या काळातील माहिती एकसारखी नाही हे स्पष्ट होतं आणि त्यामुळे विषप्रयोगाचा सिद्धांत अधिक संशयास्पद वाटतो. महाराणी सोयराबाई यांना इतिहासात खलनायिका म्हणून दाखवण्याचा प्रयत्न काही बखरी कथा आणि कादंबऱ्यांमध्ये दिसतो. या मागचं मुख्य कारण म्हणजे राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याची त्यांची इच्छा आणि त्यातून निर्माण झालेला वारसा हक्काचा संघर्ष. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर राजकीय परिस्थिती खूप तणावपूर्ण झाली होती. सत्ता मिळवण्यासाठी आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. पण समकालीन नोंदी पाहिल्या तर वेगळं चित्र दिसतं. संभाजी महाराज यांनी सोयराबाईंचा सन्मान कायम ठेवला होता. त्यांच्या निधनानंतर अंत्यसंस्कारही संभाजी महाराजांनीच केल्याचे उल्लेख सापडतात. जर सोयराबाईंनी खरंच विष प्रयोग केला असता तर न्यायप्रिय आणि कठोर निर्णय घेणारे संभाजी महाराज यांनी त्यांना असा सन्मान दिला नसता. त्यामुळे अनेक इतिहासकारांच्या मते सोयराबाईंवरील विषप्रयोगाचा आरोप हा नंतरच्या काळात तयार झालेला असण्याची शक्यता जास्त आहे. काही लोक असा संशयही व्यक्त करतात की महाराजांच्या मृत्यूमागे त्यांच्या स्वतःच्या मंत्रिमंडळाचा म्हणजे अष्टप्रधान मंडळाचा हात असावा. राजसत्तेची लालसा
किंवा सत्ता संघर्ष यामुळे मंत्र्यांनीच कट रचला असावा, अशी ही एक चर्चा इतिहासात वेळोवेळी पुढे येते. पण त्या काळातील प्रत्यक्ष ऐतिहासिक नोंदी आणि घडामोडी पाहिल्या तर हा दावा फारसा ठोस वाटत नाही. महाराज जेव्हा रायगडावर आजारी होते त्या काळात स्वराज्याचे अनेक प्रमुख आणि प्रभावशाली मंत्री रायगडावर उपस्थितच नव्हते. ही अत्यंत महत्वाची बाब आहे. पेशवे मोरोपंत पिंगळे हे त्यावेळी लष्करी मोहिमेसाठी राज्याबाहेर गेले होते. सुरनीस अण्णाजी दत्तो हे कोकण भागातील प्रशासन आणि मोहिमांच्या व्यवस्थापनात व्यस्त होते, तर सरसेनापती हंबीरराव मोहिते हे सैन्यासह इतर ठिकाणी तैनात होते. म्हणजे स्वराज्याचे मुख्य निर्णय घेणारे आणि शक्तिशाली मानले जाणारे नेते त्या निर्णायक काळात रायगडावर नव्हते. जर खरोखरच महाराजांविरुद्ध कट रचायचा असता तर या प्रमुख मंत्र्यांची रायगडावर उपस्थिती आवश्यक ठरली असती. पण ऐतिहासिक वास्तव त्याच्या अगदी उलट दिसतं. याशिवाय समकालीन ब्रिटिश कागदपत्रांमध्ये मोरोपंत पिंगळे आणि अण्णाजी पंत यांचा उल्लेख महाराजांचे अत्यंत निष्ठावान आणि विश्वासू सेवक म्हणून आढळतो. त्यामुळे मंत्र्यांनी राज्यहत्येचा कट रचल्याचा हा सिद्धांत इतिहासातील ठोस पुराव्यांवर टिकत नाही. अनेक इतिहासकारांच्या मते हा केवळ नंतर निर्माण झालेला तर्क आहे, परंतु त्याला प्रत्यक्ष ऐतिहासिक आधार मिळत नाही. महाराजांच्या मृत्यूमागचं खरं कारण समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या निधनापूर्वीच्या त्या 12 दिवसांच्या आजारपणाकडे नीट लक्ष देणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या देशी आणि परदेशी नोंदींमध्ये त्यांच्या आजाराची लक्षणं दिलेली आहे आणि खास गोष्ट म्हणजे ही माहिती बऱ्यापैकी एकसारखी आहे. सभासद बखरीत छत्रपती शिवाजी महाराज यांना नवज्वर म्हणजे तीव्रताप आल्याचा उल्लेख आहे. इंग्रज नोंदीमध्ये ब्लडी फ्लक्स म्हणजे रक्ताची हगवण सांगितली आहे. फ्रेंच नोंदीमध्ये तीव्र पोटदुखी म्हणजे व्हायलेंट कोलिक नमूद केली आहे. तर मुघल इतिहासकार खापी खान यांनी रक्ताच्या उलट्यांचा उल्लेख केला आहे. ही सगळी लक्षणे एकत्र पाहिली तर तीव्रता, पोटदुखी, रक्ताची हगवण आणि उलट्या, तर हे स्पष्ट होतं की हा साधा आजार नव्हता. यावरून अनेक इतिहासकार आणि वैद्यकीय तज्ञ असं मानतात की महाराजांना गंभीर संसर्ग किंवा पचन संस्थेशी संबंधित धोकादायक आजार झाला असावा. त्यामुळे त्यांच्या मृत्यूकडे वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहणं अधिक योग्य ठरतं. महाराजांच्या मृत्यूचं गूढ उलगताना एक महत्वाचा धागा पोर्तुगाल मधील नॅशनल लायब्ररी ऑफ लिस्बॉन येथे सापडलेल्या हस्तलिखितातून मिळतो. आधुनिक इतिहास संशोधक गजानन भास्कर मेहेंदळे यांनी या नोंदीचा अभ्यास करून एक महत्वाचा निष्कर्ष मांडला. त्यांच्या मते परदेशी स्रोतांमध्येही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूबाबत स्पष्ट उल्लेख आढळतो. त्या पोर्तुगीज डॉक्युमेंटनुसार महाराजांचा मृत्यू अँथ्रॅक्स या आजारामुळे झाला असावा. हा एक जीवाणूजन्य रोग आहे जो मुख्यतः गुरे, घोडे, मेंढ्या यासारख्या प्राण्यांमध्ये आढळतो. युद्ध मोहिमा, सैनिकी छावण्या, प्राण्यांच्या सतत संपर्कामुळे हा संसर्ग होण्याची शक्यता वाढते. एकदा हा जीवाणू शरीरात गेला तर तो झपाट्याने पसरून जीवघेणा ठरू शकतो. म्हणूनच काही इतिहासकार आणि वैद्यकीय तज्ञ महाराजांच्या मृत्यूकडे अशा संसर्गजन्य आजाराच्या दृष्टिकोनातून पाहतात. आधुनिक वैद्यकीय शास्त्रानुसार अँथ्रॅक्स या आजाराचे 3 प्रकार मानले जातात: त्वचेचा, फुफ्फुसांचा आणि आतड्यांचा. यापैकी आतड्यांचा अँथ्रॅक्स हा दूषित अन्न किंवा पाण्यामुळे होतो आणि अस्वच्छ परिस्थितीत त्याचा धोका जास्त असतो. इतिहासातील नोंदींमध्ये दिलेली लक्षणं पाहिली तर ती याच आजाराशी जोडताना दिसतात. छत्रपती शिवाजी महाराज यांना तीव्र पोटदुखी, रक्ताची हगवण, रक्ताच्या उलट्या आणि तीव्र ताप अशी लक्षणं दिसली होती आणि ही सगळी लक्षणं आतड्यांच्या अँथ्रॅक्सशी जुळणारी आहे. महाराज नुकतेच जालना मोहिमेवरून परतले होते. त्यावेळी सैन्यासोबत मोठ्या प्रमाणावर घोडे आणि जनावरे होती. सततचा प्रवास, छावण्यांमधील अस्वच्छता आणि अन्न पाण्याची कमतरता यामुळे दूषित अन्न किंवा पाण्यातून संसर्ग झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या काळात वैद्यकीय सुविधा मर्यादित होत्या, त्यामुळे अशा आजाराचं अचूक निदान आणि उपचार करणं खूप कठीण होतं. त्यामुळे काही इतिहासकारांच्या मते महाराजांचा मृत्यू हा संसर्गजन्य आजारामुळे झाला असण्याची शक्यता अधिक मजबूत वाटते. महाराजांच्या मृत्यूचं वैद्यकीय विश्लेषण करताना गजानन भास्कर मेहेंदळे यांचा उल्लेख खूप महत्वाचा ठरतो. ते पुराव्यावर आधारित इतिहास मांडणारे संशोधक म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपलं आयुष्य ऐकीव गोष्टींपेक्षा मूळ दस्तावेजांचा अभ्यास करण्यासाठी दिलं. मराठी सोबतच त्यांनी फारसी, इंग्रजी, फ्रेंच
आणि पोर्तुगीज भाषांमधील नोंदी स्वतः वाचून तपासल्या. त्यामुळे त्यांच्या संशोधनाला आंतरराष्ट्रीय आधार मिळाला. वेगवेगळ्या देशांच्या नोंदींची तुलना करून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूकडे वैज्ञानिक आणि वस्तुनिष्ठ दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते इतिहासकारांचं काम म्हणजे सत्य मांडणं, ते लोकांना पटो किंवा न पटो. भावनिक श्रद्धा आणि ऐतिहासिक सत्य यामधला फरक समजणं गरजेचं आहे. अँथ्रॅक्सचा सिद्धांत ही त्यांनी केवळ अंदाज म्हणून नाही, तर पोर्तुगीज नोंदी, वैद्यकीय लक्षणं आणि ऐतिहासिक पुरावे यांच्या आधारे मांडला. त्यांच्या श्री राजा शिव छत्रपती या ग्रंथात त्यांनी या विषयाचं सविस्तर आणि तर्कशुद्ध विश्लेषण केलं आहे. जेव्हा उपचार करूनही काहीच फायदा होत नव्हता, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतःचा अंतकाळ शांतपणे स्वीकारला. सभासद बकरीनुसार त्यांनी मृत्यूला भीतीने नव्हे, तर पूर्ण मानसिक आणि आध्यात्मिक तयारीने सामोरं जाण्याचा निर्णय घेतला. सर्वप्रथम त्यांनी गंगाजलाने स्नान केलं, अंगावर भस्म लावलं आणि रुद्राक्षाच्या माळा धारण केल्या. त्यानंतर श्रीरामांचं स्मरण करत ते ध्यानात बसले. त्यांनी जवळच्या लोकांना बाहेर थांबायला सांगितलं आणि अत्यंत शांत मनाने देह ठेवला, असा उल्लेख मिळतो. महाराजांच्या निधनानंतर रायगड किल्ला येथे शोककळा पसरली. त्यांच्या अंतिम यात्रेसाठी पालखी सजवण्यात आली. ज्या रस्त्यांवरून ते प्रजेची विचारपूस करत फिरत असत, त्याच मार्गाने त्यांची शेवटची यात्रा निघाली. जगदीश्वर मंदिर समोर चंदनाच्या चितेवर त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. 3 एप्रिल 1680 हा दिवस स्वराज्यासाठी अत्यंत दुःखद ठरला. त्यावेळी संभाजी महाराज पन्हाळ्यावर होते, तरी रायगडावर सर्व विधी परंपरेनुसार पार पाडले. आजही रायगडावरील त्यांची समाधी त्यांच्या कर्तृत्वाची आणि स्वराज्यासाठी दिलेल्या आयुष्याची साक्ष देत अभिमानाने उभी आहे. महाराजांच्या निधनानंतर स्वराज्य अक्षरशः पोरकं झालं होतं. संपूर्ण राज्यावर दुःखाची दाट छाया पसरली. पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेली व्यवस्था इतकी मजबूत होती की औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरून वर्षानुवर्षे लढला तरी स्वराज्य संपवू शकला नाही. कारण हे स्वराज्य एका व्यक्तीवर नाही, तर तत्वांवर उभं होतं. आणि हाच त्यांच्या दूरदृष्टीचा खरा पुरावा आहे. इतिहास शांतपणे पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट होते: महाराजांचा मृत्यू हा कोणत्याही कटाचा किंवा विष प्रयोगाचा परिणाम नव्हता. आयुष्यभराच्या अखंड संघर्षामुळे थकलेल्या शरीराला झालेला गंभीर आजाराचा तो शेवट होता. जवळपास 34 वर्षे सतत युद्ध, मोहिमा आणि जबाबदाऱ्या सांभाळल्यानंतर त्या महान योद्ध्याला शेवटी निसर्गाने विश्रांती दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या 50व्या वर्षी जगाचा निरोप घेतला, पण त्यांनी दिलेलं स्वराज्याचं स्वप्न, स्वाभिमानाची ज्वाला आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सप्तम मराठीला सबस्क्राईब करा.